आणि तुम्ही परा कशी असती आराम नवे. हा 2 दिवस तक आमक व्हिडिओ घालच्या काय नी मका दड्डी दुख सुरदल्ले अत्तेक 8-10 दिवस तक दड्डी वैरी मळरी नी जस्त मो थाई एक पुळीशी उठलेले दुखेसिले सांशी सणसण असिले हाव हल्लेरी त्या पापी वत्तले म्हणून तोसिली वैरी परब दावनु 2 दिवस नंतर जोर दुखी सुरदल्ले कड़े रमगेल सुरेखन जोर कोर्नु डॉक्टर लागप्पन हेल्ले डॉक्टरना ದಂತ कसने दायनी गम्स मला नीचक इन्फेक्शन दल्ला म्हणून एक इंजेक्शन देऊन ते रशी पुरा काढलं आणि मात्रेनी दिला वै मात्रेनी घेतरी आताची काय आरामच कशी दावनु आज तुमगेला गुल्लवया म्हणायली. हा हाव नावनु शिवनाम जप कोरनु कडेरी खान कावनायली. हो तुमका सांगिले ना नवे आता सांगता 2 दिवस मी गेला वस्त तशी दल नवे आज सांगता येऊची सोमवार मळरी जनवरी 22 तारीखेक राम मंदिर उद्घाटनेनी रामलल्ला मूर्तीचे प्राण प्रतिष्ठापन दवचेस म्हणून तुम सगळ्यांके गोतस नवे. ही ऐतिहासिक घटनेक आम्ही पुरा साक्षी दत्त असे आमगेल पुण्य म्हणून संगीत नवे मकंत भारी खुशी. अयोध्येंतो राम मंदिर दवका म्हणून कितली जनना कितली रीतीचे त्याग केला अत्ते कितली जनना नाना रीतीचे संकल्प कोण घेतला शपथ कोण घेतला हे पूर्ती न्यूसन पळतना हाव कसन केले म्हणून मग एक मनान प्रश्न येले. हावे सांदुकुनु मस्त पूजे व्रत उपवास पूरा केला हे पुरा मिगेल घत्तुलेंक चांग दवो तमक अभिवृद्धी दवो चरಡು बाळक चांग दवो म्हण असल स्वार्थ सोडलरी देशा खातीर हाव कसन केला तन्नी पुरा जनना निस्वार्थ दावनो तितले पुरा करतना हावे कसने कोरका म्हण मन अंत इले. पुढला इतारा देवस्थाना गेलते ना मी पुरा बालमेंशनशी उलयत असताना हाव हे विचारू प्रस्ताव केले. मस्त जन बालमेंशी मिगेल म्हणके होई नवे म्हणलिंती तेच नमगेल साकू माय म्हणाली वै गो आम्ही हे पुरा पुढे आलोचन कोरका आसिले आता मंतर कालार आम्ही कसं करूयात सांग. एक काम करूया आम्ही प्रति दिवस शिवपंचाक्षरी नाम जप करूया 108 सला नाम जप करूया तेव्हा हे कार्यक्रम निर्विघ्न चंदायर चलतश करो म्हणून आम्ही मागून घेऊया दाय नवे म्हणाले. राम मंदिर उद्घाटने खातीरी शिवपंचाक्षरी जप करचवे हे कसे लेक म्हणाले आमगेल गौरी माई तेच साकू माई काणी सांगली मागके हे विसरून गेलेले उडग असतले मिगेल म्हणके कोणाक पुणी विसरून गेल दलेरी उडग असतात आणि गोतनातिलेंक एक काणी कळता म्हणून तुमक सांगत पडा येते. रावणल दुकुनु अपहरण दलेले सीतामाते कापुनाची कतीरी ಶ್ರೀರಾಮನಿ ತಗಲ್ ಸೇನೆ ಸೇತುವೆ ಬಂದುಕ म्हणून ತೀರ್ಮಾನ करतती. ಸೇತುವೆ ನಿರ್ಮಾಣ ಕಾರ್ಯ ನಿರ್ವಿಘ್ನದಾನ್ ಚೊಲ್ಕ म्हणून ಶ್ರೀರಾಮ ईश्वर लगे प्रार्थने कोरनो रमेदुकुनु शिवलिंग करता आणि पूजा करता त्यांची स्थळाची रामेश्वर म्हणून प्रसिद्धी धरले. श्रीराम विष्णूचे दशावतारांत एक अवतारो. विष्णू कसने कार्य कोरकदलरी सुरवेरी ईश्वरल पूजा करता आणि ईश्वर कसने कार्य कोरकदलरी विष्णुल पूजा करता म्हणजे पुराणंतू मस्त काणींतू आम्ही ऐकलिंती तशी दावनु हे राम मंदिर उद्घाटने आणि रामलल्ला मूर्तीचे प्राण प्रतिष्ठापने निर्विघ्नतेरी चंदायर चोलचक आम्ही ईश्वरल प्रार्थने करचे सूक्त म्हणून साकुमाईन संगिले आमक सगळ्यांके होई म्हणून दिसले. हा पंता संक्रांतीवर सोमवाराचैला भारी चांग दिवस आयच्या 8 दिवस वरक आम्ही शिवपंचाक्षरी जप करूया म्हणून पुरा उल्लंघ घेऊन घरा आयली. हाव येऊन 5 मिनिट दल्ला की ना की राम मंदिराचे मंत्राक्षत येईले कितले खुशी दलगोतस्वे कुठले आमगेल सुरेखन अंगडी वचून सान बाटली तूप थोडे तांदूळ घेऊन आयली. हेर्दीस मला पै संक्रांती दिवस आम्ही घरचे पुरा ಒಗ್ಗಿ उठून नावनु एक गिंदल अंत ते मंत्राक्षत गल्ले आणि थोडे तांदूळ आणि एक थेंब तूप आणि हळदी पिठी घालून राम नाम जप करतच हा चंदुकोन बसिले. आता नित्य जितक पूजा चलतस आणि परा मला 22 तारीखेक ते मंत्राक्षते सगळ्यांनी मात्र घालून घेऊ का आणि गोष्टी कर का म्हणून सांगला त्यांनी त्या प्रकारतात आणि संजय 5 दिव लावका खाई तुमको पुरा जना गोतस हाव कसं लेक्च म्हणरी 5 दिव बाहेर लावची पेशी दोन्ही दवाकुडांतो दोन्ही बाहेर मेट्टाका आणि एक तुळशी लग दवरया म्हणून लेखला तुम्ही कसं म्हणता ती आणि
तुम्ही प्रकसन संकल्प केला ते होडस सानस दयकोनु कमेंट सेक्शन ಅಂತ ತಿಳಿಸಿಯತಿ ಹೇ ವಜ್ಜಿಲೆಂಕ ಪ್ರೇರಣೆ ಮೇಲ್ನು ತನ್ನಿವರೆ शीतसने ಕೊರ್ತशी दवो मंचे आमगेल आशे समूह प्रार्थनेक मस्त शक्ती असे नवे हा आणि हाव करचे हे भारी सुलभ काम हाव सकाळी उठनो हातपाय तोंडून एक लोट कापी पिता कापीले लिची सीधा नावच्या वत्ता आणि दवा कुडा येता तिथले बिटेरी आमगेले महिन्यात दवा हन्नी दवा पूज कोर नसते हाव एक सान मंदिर घालून घेऊन सुरवेरी गणपती श्लोक सांगून घेता आणि हे राम मंदिर उद्घाटने रामलल्ला मूर्तीचे प्राण प्रतिष्ठापन पुरा चंदायरी निर्विघ्न जाऊन चलचित कोर देवा म्हणून सांगून ईश्वराला प्रार्थना करून ओम नमः शिवाय म्हणून 108 पर्यंत जप करता आणि देवाक पाय पडून उठायचं तिथले हाव करचे आम्ही निस्वार्थ जाऊन करचे पूजे जप देवाक पवता कठीण असो सुलभ असो श्रद्धा भक्ती मुख्य म्हणजे हा सांदुकून ऐकून या त्याच म्हणके चलतस हाव संगीले विषय विचारांतो कसने लोपदोष असले रे दैकोन माफी करती एक अभिप्राय अनिसिके एक नमने असता मक्क मना दिसिले हाव करतसिले तुमगेला सांगला तितलेंची आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओंत मिळतती धन्यवाद.